मुलांनो, आज आपण लेसन नंबर 8 बघणार आहोत. तो आहे स्क्वेअर, स्क्वेअर रूट, क्यूब अँड क्यूब रूट. स्क्वेअर म्हणजे वर्ग, स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ, क्यूब म्हणजे घन आणि क्यूब रूट म्हणजे घनमूळ. म्हणजे वर्ग, वर्गमूळ, घन आणि घनमूळ आपण बघणार आहोत. पहिलं आपण डेफिनेशन बघूया. स्क्वेअर मीन्स व्हॉट? स्क्वेअर म्हणजेच काय? मल्टिप्लिकेशन ऑर प्रॉडक्ट ऑफ सम नंबर 2 टाइम्स. म्हणजे एकच नंबर आपण जेव्हा 2 वेळा मल्टिप्लाय करतो, सपोज आता 4 स्क्वेअर असं लिहितात, 4च्या डोक्यावर 2 लिहितात, म्हणजे वाचतात कसे? 4 स्क्वेअर इज इक्वल टू 4 इंटू 4 इज इक्वल टू 4 4 जा 16. म्हणजे 4चा वर्ग काय येणार आहे? 16. आता याच्या उलट 4चा वर्ग 16 आहे, म्हणजेच याच्या उलट 16 हा कोणाचा वर्ग आहे असं म्हटल्यावर याचा अर्थ होतो स्क्वेअर रूट ऑफ 16 इज. मग आता 16 कोणाचा स्क्वेअर आहे? 4चा. म्हणजेच स्क्वेअर रूट ऑफ 16 इज व्हॉट? 4. मग आता स्क्वेअर रूट कसे काढायचे आपण ते प्राईम फॅक्टरने पुढे बघणार आहोत. आता पुढचं, आता वर्गसंख्या आपण बघितली परफेक्ट नंबर, तर त्या परफेक्ट नंबरच्या युनिट प्लेसला कोणते अंक येत नाहीत? 2, 3, 7 आणि 8 हे नंबर्स युनिट प्लेसवर येत नाही परफेक्ट स्क्वेअरच्या. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन विचारला, विच ऑफ द फॉलोइंग विल बी परफेक्ट स्क्वेअर. मग आधी आपण काय बघणार आहे? हे 2, 3, 7 आणि 8 त्याच्या युनिट प्लेसवर नसायला पाहिजे, तेव्हा तो परफेक्ट स्क्वेअर असू शकतो. ठीक आहे. आता जेव्हा 0 असेल, 0 असल्यावर तो परफेक्ट स्क्वेअर आहे, पण 0 किती असायला पाहिजेत? मस्ट हॅव अन इव्हन नंबर ऑफ झिरोज. म्हणजे 0 असेल तर तो 2 वेळा असायला पाहिजे, 4 वेळा असायला पाहिजे, म्हणजेच इट शुड बी इव्हन टाइम्स. सम वेळा असायला पाहिजे 0, तेव्हाच तो नंबर परफेक्ट स्क्वेअर होणार आहे. आणि दुसरं म्हणजे 5 जर असेल तर 5च्या आधी काय यायला पाहिजे? 2. म्हणजे शेवटी 25 असेल तरच तो परफेक्ट स्क्वेअर असू शकतो. म्हणजे फक्त 5 म्हणजे 6105 फक्त 5 असेल, इट विल नॉट बी अ परफेक्ट स्क्वेअर. हा परफेक्ट स्क्वेअर असणार नाही. पण जर 5च्या पुढे 2 असेल तर तो परफेक्ट स्क्वेअर असू शकतो. आता नेक्स्ट, फॉर्म्युला फॉर स्क्वेअरिंग. आता हे फॉर्म्युला आपण या लेसन मध्ये यूज करणार आहोत, ते आपण बघूयात कसे आले ते. a प्लस बी होल स्क्वेअर. म्हणजेच a प्लस बी ची मल्टिप्लिकेशन आपल्याला किती वेळा करायची आहे? 2 वेळा करायची आहे. म्हणजेच या ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मने याला मल्टिप्लाय करायचं. म्हणजेच काय? a इंटू ए प्लस बी प्लस बी इंटू ए प्लस बी. मग आता प्रॉडक्ट केल्यावर काय होणार? a इंटू ए स्क्वेअर प्लस a इंटू बी ए बी प्लस बी इंटू ए बी प्लस बी इंटू बी स्क्वेअर. मग आता लाईक टर्म कुठल्या आहेत? ए बी म्हणजेच ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर. हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि इथे निगेटिव्ह असले तर मध्ये कोणती साईन येणार आहे? फक्त निगेटिव्ह. फॉर्म्युला सेमच राहणार आहे, ए स्क्वेअर मायनस 2ab प्लस बी स्क्वेअर. नेक्स्ट, हाऊ टू फाइंड स्क्वेअर रूट. आता स्क्वेअर कसं करायचं आपल्याला माहिती आहे. स्क्वेअर म्हणजे त्याच नंबरला आपण त्याच नंबरने मल्टिप्लाय केलं तर स्क्वेअर मिळून जाईल. आपल्याला 1 to 30 स्क्वेअर हे लक्षातच पाहिजे. 1 स्क्वेअर 30 स्क्वेअर पर्यंत स्क्वेअर आपल्याला यायलाच पाहिजे. म्हणजे कोणी विचारलं आपल्याला 24चा स्क्वेअर तर 576 लगेच लक्षात यायला पाहिजे. म्हणजे 1 to 30चे स्क्वेअर हे लर्नच करायला पाहिजे. बरोबर. हा, मग आता स्क्वेअर रूट कसे काढायचे? आता मी 2 मेथड सांगणार आहे. एक पहिली आहे प्राईम फॅक्टरायझेशन मेथड. फर्स्ट आहे प्राईम फॅक्टरायझेशन मेथड. आता प्राईम फॅक्टरायझेशन मेथड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 9604 कोणी डिवाइड होणार आहे? 2. बेचोक 8, 1 बे 8 16, 0 बे 2 4. परत 2 ने होणार आहे. बे 2 4, बेचोक 8, 0 बे 1 बे. आता याने डिवाइड केलं 2 7 ने, आता हे मिळणार आहे आपल्याला. मग आता काय करायचं? स्क्वेअर रूट काढायचं. म्हणजे काय करायचे? दोघांमधला एक घ्यायचे, म्हणजे पेअर पैकी एक. म्हणजे काय यायला पाहिजे? पेअर जर फॉर्म झाला तरच म्हणायचं तो स्क्वेअर नंबर आहे, अदरवाईज नाही. मग हे काय होणार आहे? 2 इंटू 7 इंटू 7 म्हणजेच किती झालं? 7 7 49 जुने 98. म्हणजे 98चा स्क्वेअर काय झाला? 9604. आता मी एक दुसरी मेथड सांगणार आहे. 9604. आता आपल्याला 1 to 10 पर्यंतचे स्क्वेअर माहिती आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता आपल्याला हे स्क्वेअर माहिती आहे. आता मी काय करणार आहे? इकडे जर एक 0 ठेवला तर मी इकडे 2 0 ठेवणार आहे. 220चा झाला 400, 30चा झाला 900, 40चा झाला 1600, 50चा झाला 2500, 60चा 3600, 70चा 4900, 80चा 6400 आणि 90चा 8100. याच्यावर एक 0 ठेवला तर 2 0. बरोबर. आता आपल्याला हा नंबर बघायचा आहे 6561. 6561 कोणत्या दोन स्क्वेअरच्या मध्ये? 6561 म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये. बरोबर.
6561 म्हणजे 64 आणि 81च्या मध्ये. मग आता याचं स्क्वेअर रूट काढायचं म्हणजेच तो नंबर कोणाच्या मध्ये यायला पाहिजे, 80 आणि 90च्या मध्ये यायला पाहिजे. म्हणजे 80 पासून 90 पर्यंत आपल्याला जायचे, पण मग सगळ्यांचे स्क्वेअर करत बसायचं का नाही. आता शेवटी काय आहे 1. मग शेवटी 1 कधी येतो, जेव्हा आपण 1 ने 1 ला मल्टिप्लाय करतो तेव्हा 1 येतो, किंवा 9 ने 9 ला मल्टिप्लाय केल्यावर शेवटी 1 येतो. म्हणजेच हा नंबर एकतर 81 असेल किंवा 89 असेल. मग आता दोघांचे स्क्वेअर करायला सोपे. 81 1 8 8 64 1 8 8 16 4 4 5 6561 हे पहिल्यांदाच सापडलं आपल्याला. ठीक आहे. या प्राइम फॅक्टरायझेशनच्या मेथडने काढू शकता तुम्ही, किंवा या मेथडने काढू शकता. ठीक आहे. म्हणजेच स्क्वेअर रूट ऑफ 6561 इज इक्वल टू 81. याचाच अर्थ 6561 रेस टू हाफ इज इक्वल टू 81. याचा अर्थ सुद्धा स्क्वेअर रूट होतो, याचा अर्थ सुद्धा स्क्वेअर रूटच होतो. नेक्स्ट आहे क्यूब. क्यूब म्हणजेच काय, त्याच संख्येने त्याच संख्येला 3 वेळा मल्टिप्लाय करणे. म्हणजेच a इंटू a इंटू a इज इक्वल टू a क्यूब. एक्झाम्पल घेतलं आपण 4चा क्यूब कसं लिहिणार, 4 क्यूब इज इक्वल टू 4 इंटू 4 इंटू 4 म्हणजेच 64. आता आपण काय म्हणतो इथे, 4 क्यूब इज इक्वल टू 64. म्हणजेच असं मी उलट म्हटलं तर 64 हा कोणाचा क्यूब आहे, म्हणजेच क्यूब रूट ऑफ 64 इज. हे कसं लिहितात, क्यूब रूट ऑफ 64 असं लिहितात, किंवा 64 रेस टू 1/3 इज इक्वल टू व्हॉट. म्हणजे 64 चे काय पाडायचे, परत प्राइम फॅक्टर्स पाडायचे. 64 2 3 जा 6 2 2 जा 4 16 32 2 8 16 2 4 8 आणि 2 बरोबर ना. 2 2 4 8 2 16 32 64. हा. मग आता आपण स्क्वेअर करताना काय करत होतो, दोघांची जोडी घेत होतो. आता इथे काय करायचं, तिघांपैकी एक घ्यायचं, कारण आपल्याला काढायचं क्यूब रूट. म्हणजेच काय झालं, 2 इंटू 2 हे झालं 4. म्हणजेच क्यूब रूट ऑफ 64 इज इक्वल टू. आता आपण एक्झाम्पल बघणार आहोत. फर्स्ट एक्झाम्पल आहे स्क्वेअर ब्रॅकेट अंडर रूट ऑफ 6.25 प्लस क्यूब रूट ऑफ 0.729 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 1.21 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 20.25 होल रेस टू 2 इज इक्वल टू व्हॉट. आता या सगळ्यांची व्हॅल्यू काढायची आपल्याला. बरोबर. आता मी काय करणार आहे, ही ब्रॅकेट आधी मी तशीच ठेवणार आहे. मी आधी काय सॉल्व्ह करणार आहे, ही स्क्वेअर रूट आणि क्यूब रूट दिसते ना, ते आधी सॉल्व्ह करणार आहे. आता 6.25 आता आधी बघायचे की ही 6 आता हा जो डेसिमल आहे तो कन्सिडर नका करू, विचारात नका घेऊ. म्हणजे 625 हा कोणाचा स्क्वेअर आहे, 25 आहे. बरोबर. पण इथे डेसिमल पॉइंट आहे, डेसिमल नंतर 2 घरं आहेत. याचाच अर्थ आपण जेव्हा मल्टिप्लाय करतो 2 नंबर, तेव्हा डेसिमल घर मल्टिप्लिकेशन मध्ये काय होतं, त्या डेसिमल प्लेसेस जितके नंबर आहेत तितके काय होते, ऍडिशन होते. म्हणजेच इथे काय असणार आहे, 6.25 हे येणार आहे 2.5. बरोबर. प्लस आता क्यूब रूट ऑफ 0.729. आता हे मी असं पकडलं, 729 हा क्यूब कोणाचा आहे. आता 729 कोणाचा क्यूब आहे हे आपल्याला माहित असायला पाहिजे, 9चा. पण सपोज माहित नाही तर कसं करणार, 729 चे आपल्याला फॅक्टर्स पडावे लागतील. म्हणजे काय करावं लागेल, 3 3 2 6 3 4 12 आणि 3 3 9. मग परत 3 4 आणि 3 7 9 3 ने जातो, 3 8 24 1. मग आता आपल्याला क्यूब रूट काढायचं, याचा अर्थ तिघांचा एक ग्रुप करायचा आहे. म्हणजेच याचा आन्सर 3 इंटू 3 म्हणजे काय आलं 9. पण आता डेसिमल प्लेस आहे, म्हणजे क्यूब रूट असेल तेव्हा आपल्याला ह्या तिघांच्या ऐवजी काय घ्यायचे, एक ग्रुप करायचा. म्हणजेच 0.9 हे झालं त्याचं क्यूब रूट. म्हणजे 0.9 इंटू 0.9 इंटू 0.9 केल्यावर काय 729 तर येणारच आहे. पण 3 घरानंतर डेसिमल नंतर 3 घरं आहेत. म्हणजेच 729 1 2 आणि 3 म्हणजे 0.9 प्लस. आता 121 कोणाचा वर्ग आहे, 11चा आहे. पण डेसिमल नंतर 2 प्लेस आहे, म्हणजे याचं काय येणार आहे 1.1 अपॉन. आता 20.25. आता मी सांगते की 25 जर शेवटी असेल तर त्याचं स्क्वेअर रूट कसं काढायचं. 25चं स्क्वेअर रूट काय आहे, 5 म्हणजे ते 5 लिहिले मी. आता 20 अशा 2 संख्या शोधायच्या की ज्या कन्झिक्युटिव्ह नंबरची मल्टिप्लिकेशन 20 येणार आहे. मग असे कोण आहेत, 4 इंटू 5. म्हणजेच 4 इंटू 5 मधला आधीचा स्मॉलर नंबर घ्यायचा 4. म्हणजेच 45चा स्क्वेअर आहे 20.25. पण इथे पॉइंट आहे म्हणजेच इथे काय येणार आहे 4.5. आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचंय. म्हणजे किती झालं 2.5 प्लस 0.9 1.1 म्हणजे किती 9 1 10 5 15 कॅरी 1 2 2 4
4.5. मग 4.5 अपॉन 4.5 त्याचा स्क्वेअर काय येणार आहे, हे तर कॅन्सल होणार, म्हणजे 1चा स्क्वेअर काय येणार आहे 1, म्हणजे तुमचा आन्सर काय आलं 1. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल आहे, इफ p इज इक्वल टू 64, q इज इक्वल टू 144, देन स्क्वेअर रूट ऑफ क्यूब रूट ऑफ p प्लस स्क्वेअर रूट ऑफ q इज इक्वल टू व्हॉट. आता आपल्याला काय काढायचं ते मी आधी लिहून घेते. क्यूब रूट ऑफ p प्लस स्क्वेअर रूट ऑफ q. आता व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, p ची व्हॅल्यू काय आहे 64 प्लस q ची व्हॅल्यू काय आहे 144. आता बाहेरचं स्क्वेअर रूट मी तसंच घेत ठेवते. मी कुठून जायचं, आतून बाहेर जायचं, बरोबर. आधी आतलं सॉल्व्ह करायचं, मग बाहेरचं सॉल्व्ह करायचं. आता इथे 64 क्यूब रूट आहे, म्हणजे 64 हा कोणाचा क्यूब आहे, परत तुम्ही प्राईम फॅक्टर पाडून बघू शकता. 64 4चा क्यूब आहे, म्हणजे याचा आन्सर आलं 4 प्लस 144 कोणाचा स्क्वेअर आहे 12चा आहे, म्हणजे मी आन्सर लिहिलं 12. आता या दोघांची काय करायची, ऍडिशन करायची 16, आणि मग 16 कोणाचा स्क्वेअर आहे 4चा, म्हणून याचा आन्सर आलं 4. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, आता वर्ड प्रॉब्लेम आहे हा. फॉर गणेश फेस्टिवल contribution collected per student was 1/25 of the total number of students. The teacher contributed ₹25. Then total amount collected was ₹250. Find the number of students. आता काय विचारले आपल्याला, फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट्स. मग मी आता काय करते, लेट नंबर ऑफ स्टुडंट्स इज इक्वल टू x. ठीक आहे. आता काय म्हटलंय त्यांनी, कंट्रीब्युशन पर स्टुडंट वॉज 1/25 ऑफ द टोटल नंबर ऑफ स्टुडंट, म्हणजे 1/25 एका मुलाचं कलेक्शन काय होणार आहे x/25. असे किती मुलं आहेत x, म्हणजे हे झालं x मुलांचं कंट्रीब्युशन, प्लस टीचरने किती कंट्रीब्यूट केलंय ₹25 इज इक्वल टू टोटल अमाऊंट किती झाली आहे 250. आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचं. x इंटू एक्स काय होणार आहे x² अपॉन 25. हे प्लस तिकडे गेल्यावर काय होणार मायनस, म्हणजे 250 मायनस 25 किती झाले 225, म्हणजेच x² इज इक्वल टू 225. हे इकडे डिवाइड आहे, इकडे गेल्यावर काय होणार मल्टिप्लाय. आता याची मल्टिप्लिकेशन करत बसायचं नाही, आपल्याला कोणाची व्हॅल्यू काढायची x ची. म्हणजेच आपण काय करायचं, दोन्ही बाजूंना काय घ्यायचं स्क्वेअर रूट घ्यायचं, म्हणजेच x इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 225 इंटू 25. मग आता 225 कोणाचा वर्ग आहे 15चा वर्ग आहे, इंटू 25 कोणाचा वर्ग आहे 5चा, म्हणजेच 15×5 75. 75 इज टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, स्क्वेअर रूट ऑफ 26 स्क्वेअर मायनस 10 स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट. आता तुम्ही 26च्या स्क्वेअर मधनं 10चा वर्ग मायनस करूनही तेच आन्सर येणार आहे. आणि मी एक तुम्हाला मेथड सांगते. आता 26 तर ठीक आहे, 26चा वर्ग माहिती आहे आपल्याला किती येतो 676 वजा 100 बरोबर किती येणार आहे 576, म्हणजे याचा आन्सर येणार आहे 24. पण आता इथे जर मोठी संख्या असली असती तर त्याचं स्क्वेअर करायला वेळ लागला असता. मग काय करायचं अशा वेळी, याचा अर्थ होतो a² मायनस b². मग a² मायनस b² चा अर्थ काय होतो, एकदा प्लसने मल्टिप्लाय करायचं आणि एकदा मायनसने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे a प्लस b इंटू a मायनस b. म्हणजे काय होणार आहे 26 स्क्वेअर मायनस 10 स्क्वेअर इज इक्वल टू 26 प्लस 10 आणि दुसरं होणार आहे 26 मायनस 10. म्हणजेच काय झालं हे 26 प्लस 10 36 इंटू 26 मायनस 10 किती झाले 16. आता हे काय स्क्वेअर रूट मध्ये, म्हणजे 36 इंटू 16 म्हणजेच काय आलं 6 गुणिले 4 बरोबर 24. हे आता हे छोटं होतं म्हणून हे बरोबर आहे, पण जर मोठी संख्या असेल तर तुम्हाला ही मेथड योग्य राहील. a² मायनस b² म्हणजेच a प्लस b इंटू a मायनस b. a म्हणजे पहिला नंबर आणि b म्हणजे दुसरा नंबर, तो आपल्याला सबस्टिट्यूट करायचा आहे. एकदा प्लस करायचं एकदा मायनस करायचं आणि मग त्याचं काय घ्यायचं स्क्वेअर रूट. आता नेक्स्ट एक्झाम्पल आहे, स्क्वेअर रूट ऑफ 4096 इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ 4x देन x इज इक्वल टू व्हॉट. आता आपल्याला काय करायला लागेल, याचं पहिले स्क्वेअर रूट काढावं लागेल. मग आता स्क्वेअर रूट कसं काढणार आहे 4096 ने 4096 हे कोणाच्या दोन नंबरच्या मध्ये 4900 आणि 3600 बरोबर. 3600 आणि 4900च्या मध्ये हा स्क्वेअर नंबर, म्हणजे 3600 म्हणजे कोणाचा स्क्वेअर आहे हा 6चा, म्हणजे 60 आणि 70, म्हणजे 60 आणि 70च्या मध्ये ही वर्ग संख्या. शेवटी 6 आहे, शेवटी 6 कधी येतो, एकतर तुम्ही 66 ने मल्टिप्लाय कराल किंवा 6 आधी कधी येणार आहे 6 36 आणि 4 चौक 16, म्हणजे या दोघांपैकी एक स्क्वेअर नंबर असणार आहे. तर मी आता 64 सुरुवात करते. 4 चौक 16 हात 4 24 आणि 1 25, 6 चौक 24 हात 2 6 36 37
38 6 5 आणि 4 9 8 आणि 2 10 म्हणजे 4096 कोणाचा स्क्वेअर आला 64चा म्हणजे याचा आन्सर आला 64 इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ 4x. आता आपल्याला काय करायचंय ही 4x ची व्हॅल्यू काढायची. हा x कशात आहे क्यूब रूट मध्ये म्हणजे मी काय करणार आहे ह्या 60 दोन्ही साइडचा जर क्यूब केला तर मी एकदा असं लिहिते 64 इज इक्वल टू 4x होल रेस टू 1/3. मग हा 1/3 कधी जाणार आहे जेव्हा आपण 3 ने मल्टिप्लाय करू तेव्हा. म्हणजेच आपल्याला काय घ्यायचं क्यूब घ्यायचं दोन्ही साइडचा म्हणजे 64 क्यूब इज इक्वल टू 4x. बरोबर. मग आता 1/3 जाणार आहे म्हणजेच काय राहिलं 4x. आता इथे 64 ला तुम्ही 4च्या फॉर्म मध्ये लिहू शकता. म्हणजे 64 कसं लिहिणार आहे तुम्ही 4 × 4 × 4 3 इज इक्वल टू 4x. म्हणजेच किती झालं म्हणजेच काय 4 क्यूब होल रेस टू 3 इज इक्वल टू 4x. म्हणजेच 3 3 जा काय झाले 9 इज इक्वल टू 4x. मग आता हा त्याचा बेस समान आहे म्हणजेच त्याची पॉवर पण काय असणार आहे समान आहे x इज इक्वल टू 9. ऍक्च्युली तुम्हाला इंडायसिस मध्ये पण या टाईपचे आहे पण इथे स्क्वेअर रूट असल्यामुळे मी इथे एक एक्झाम्पल म्हणून घेतले म्हणजे x इज इक्वल टू काय आलं 9. नेक्स्ट एक्झाम्पल आहे व्हॉट इज द स्मॉलेस्ट नंबर बाय विच 4050 बी डिवायडेड टू मेक इट अ परफेक्ट क्यूब. मग आता काय करायचं आधी पहिली मेथड आहे 4050 चे आपल्याला फॅक्टर्स पाडायचे. 2 बेदुने 4 0 बेदुने 4 1 बे 5 10. आता शेवटी 25 आहे म्हणजे कोणी भाग जाणारे 5 ने 5 चोक 20 0 5 5 25 परत 5 ने जाणारे 5 48 5 1 5. आता कोणी जाणारे 3 ने जाणारे 27 त्रिक 81 परत 3 ने जाणारे 3 9 27 परत 3 ने जाणारे 3 त्रिक 9 आणि इथे आता आपल्याला काय काढायचं परफेक्ट क्यूब कधी येणार आहे जेव्हा इथे आपल्याला 3 3 च्या जोड्या मिळतील तेव्हा. आता 3 3 च्या जोड्या कोणाच्या आहेत फक्त या 3 ची जोडी आहे. बरोबर. मग आता उरले कोण आता हे डिवाइड म्हणजे आपल्याला कॅन्सल करावे लागतील म्हणजेच काय करावं लागेल यांची मल्टिप्लिकेशन करायची. 5 दुने 10 10 5 50 गुणिले 3 50 गुणिले 3 म्हणजेच किती झाले 150. जर तुम्ही याला डिवाइड केले तर तुम्हाला उरलेली संख्या ही काय येणार आहे परफेक्ट क्यूब. आता याच्या उलट जर त्यांनी विचारलं मल्टिप्लाय करायचं असेल तर काय करावं लागेल इथे 2 ची जोडी 2 वेळा घ्यावी लागेल 5 ची जोडी 1 वेळा घ्यावी लागेल आणि 3 ची जोडी 2 वेळा घ्यावी लागेल. म्हणजे मल्टिप्लाय जर असेल तर एवढं मल्टिप्लाय केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे तो परफेक्ट क्यूब मिळणार आहे. तर आता याच टाईपचे एक्झाम्पल मी एक्सरसाइज म्हणून देणार आहे तर तुम्ही सॉल्व्ह करायचे आणि काही प्रॉब्लेम आला तर परत व्हिडिओ बघून सॉल्व्ह करायचे.